हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. डे 6 म्हणजे आरपी पर्यंत तो आपलं रिवाइज करून झालाय. नाव इट्स टाइम फॉर द डेव्हलपमेंट प्लॅन. हा टॉपिक थोडा मोठा आहे बिकॉज याच्यात जो काही आपल्या सिलेबसमध्ये आहे त्याच्यात 127, 49 या सगळ्या गोष्टी सुद्धा इन्क्लूड केलेल्या आहेत. सो ॲज पर द सिलेबस जे जे पॉइंट आहेत विल कव्हर दॅट फर्स्ट. त्याच्यानंतर लीगल ॲस्पेक्ट जे काही आहे ते कव्हर करू आणि शेवटी आपण म्हणजे पूर्ण एकत्र समराईज करू. सो विल स्टार्ट विथ द one topic, that is first is what is the difference between the structural plan and the development plan. आणि त्याच्यात खूप लोकांना कन्फ्युजन सुद्धा आहेत. खूप लोकांनी मला यावर स्पेसिफिकली विचारलं की व्हॉट इज एक्झॅक्टली द स्ट्रक्चरल प्लॅन. सी, बेसिकली इट इज ॲज गुड ॲज डेव्हलपमेंट प्लॅन, but whenever we consider the development plan, it is quite more appropriate zoning. म्हणजे फॉर एक्झाम्पल डीपी मध्ये जसं आपण आता पूर्ण प्रोसेस बघितली की डीपी मध्ये एक्झॅक्ट सगळ्या गोष्टी स्पेसिफिकली मेंटेन्ड असतात, स्पेसिफिकली प्रपोज्ड असतात आणि इट इज क्वाइट म्हणजे एक्झॅक्ट दिलेलं असतं. बट व्हॉट इज एक्झॅक्टली द स्ट्रक्चरल प्लॅन? To achieve that development plan, whatever structure we make for that plan, that is known as the structural plan. So this is the basic difference between the structural plan and development plan. See, approach towards the structural plan will be framing म्हणजे फॉर एक्झाम्पल जे काही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत जसं रोड नेटवर्क झालं, झोनिंग झालं आणि इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅनिंग, जे इनफॅक्ट कम्प्रेहेन्सिव्ह प्लॅन मध्ये पण फर्स्ट टॉप 3 जे आहेत ज्याच्यावर आपण खूप लक्ष देतो की बिकॉज ऑफ दॅट वी मीन्स फर्स्ट वी हॅव टू अचीव दॅट अँड देन वी कॅन गो फॉर द सब टॉपिक्स. सो दॅट इज द बेसिक डिफरन्स बिटवीन द स्ट्रक्चरल प्लॅन अँड द डेव्हलपमेंट प्लॅन. नेक्स्ट पॉइंट आहे क्लासिफिकेशन ऑफ टाउन. बघा, म्युनिसिपल ऍक्ट मध्ये एक क्लासिफिकेशन दिलंय, सेन्सस मध्ये एक क्लासिफिकेशन दिलंय आणि एक URDPFI मध्ये क्लासिफिकेशन दिलंय. सो प्रश्न जर आला की अकॉर्डिंग टू द म्युनिसिपल ऍक्ट, सो यू हॅव टू गो अकॉर्डिंग टू दॅट. If the question is according to the census, then you have to opt for the census thing. And the question is URDPFI, then remember that classification of the town. So सगळ्यात अगोदर म्युनिसिपल ऍक्ट्स मध्ये काय आहे की काउन्सिल, कॉर्पोरेशन कुठे कुठे लागू आहे, किंवा जर तुम्ही गो थ्रू कराल तर तुम्हाला दिसेल की काउन्सिलची लिमिट काय आहे, कॉर्पोरेशनची लिमिट काय आहे, टाउनशिप किंवा मेट्रोपॉलिटन आहे त्याची लिमिट्स. सो डिपेंडिंग अपॉन दॅट यू कॅन फाइंड इट इन द सेक्शन नंबर 3, 4, 34, 341A. यू विल फाइंड द क्लासिफिकेशन ऑफ टाउन. तसंच सेम जर तुम्ही म्हणजे बघा इथे दिलेलं आहे प्रॉपर अकॉर्डिंग टू दी म्युनिसिपल ऍक्ट. सो लार्जर अर्बन एरिया द पॉप्युलेशन इज मोर दॅन 3 lakhs, सो दॅट इज टर्म्ड ॲज द अर्बन कॉर्पोरेशन. स्मॉलर एरियाला ABC म्युनिसिपल कॉर्पोरेशन काउन्सिल आहेत, त्याच्या म्हणजे पॉप्युलेशन क्रायटेरिया दिला आहे आणि टाइप ऑफ लोकल बॉडी अँड ट्रान्झिशनल एरिया. सो दॅट यू हॅव टू रिमेंबर अकॉर्डिंग टू द म्युनिसिपल ऍक्ट. According to the census, it has been divided as class 1, class 2, class 3, class 4, class 5 and class 6. So this type of question can be asked according to the census. How many class of town is there? किंवा एखादा क्लास दिलेला असेल आणि त्याची पॉप्युलेशन रेंज विचारू शकतात. So such type of question can be framed on this part. Similarly, urban settlements according to the URDPFI guidelines. स्मॉल टाउन असेल तर 2 टाईपचे स्मॉल टाउन्स आहेत, तिथे कोणती गव्हर्निंग बॉडी. फक्त हा जो पार्ट आहे दॅट यू कॅन स्किप की अकॉर्डिंग टू द सेन्सस हाऊ मेनी स्मॉल टाउन्स आर देअर, अशा प्रकारचे प्रश्न नाही येणार. पण स्मॉल टाउन्स मध्ये कोण कव्हर करतं आणि व्हॉट इज द एक्झॅक्ट पॉप्युलेशन ऑफ स्मॉल टाउन, दिस टाइप ऑफ क्वेश्चन कॅन बी आस्क्ड. मेट्रोपॉलिटन सिटी 1, मेगापोलिस, अशा प्रकारचे प्रश्न मात्र एक्झाम मध्ये येऊ शकतात. द नेक्स्ट पॉइंट इन युअर सिलेबस इज
survey. बघा, there are the different types of survey when you deals with the DP. मी स्टार्टिंग पासून तुम्हाला सांगते की एक डेव्हलपमेंट प्लॅनची रिपोर्ट वाचा. Then you will come to know की what are the different types of survey. सो सिमिलरली फक्त याला एक टेबल फॉर्मॅट मध्ये दिलाय की फॉर एक्झाम्पल एखाद्या जागेचा आपण डेव्हलपमेंट प्लॅन बनवतोय, तर त्या डेव्हलपमेंट प्लॅनसाठी व्हॉट आर द थिंग्स दॅट वी कन्सर्न. सो सगळ्यात अगोदर क्लायमेटॉलॉजी बघतो आपण. सो फॉर दॅट वी रिक्वायर क्लायमेट डेटा, रेनफॉल डेटा, विंड डिरेक्शन्स. सो दॅट वी गॉट फ्रॉम द मेट्रोलॉजिकल इरिगेशन डिपार्टमेंट. नेक्स्ट इज डेमोग्राफिक प्रोजेक्शन करतो. सो Census of India will provide you the demographic at that area. Then you can find it growth, age-sex ratio, distribution of population, occupational structure, existing slums. So this type of population we can get from the Census of India. For recreational facilities like open space ground, right now how many recreational facilities are there? Then you can get it from the Municipal Council Department. Same with the education, medical, establishments, all the data we can get it from the municipal council, even the economic base. Next, traffic and transportation plays an important role आणि त्याचं सर्वे म्हणजे एक्झिस्टिंग मध्ये कोणत्या प्रकारचे पब्लिक ट्रान्सपोर्ट सर्व्हिस आहे, एक्झिस्टिंग रोड्स कोणते आहेत, कम्युनिकेशन्स वेज आणि ऍक्सिडेंटल डेटा. This all we can get it from the different department like police department, PWD department, MSRDC department. So municipal council again revenue reports येतात. किती एक्सपेन्सेस झाले, किती एक्सपेन्सेस लागतात आणि how much future we need. So this type of survey we have to do in the development plan. Next point आहे critical analysis and projections. सो जसं मी आत्ता तुम्हाला सांगितलं की ह्या सगळे सर्वेस करावे लागतात. सो ऍट एक्झिस्टिंग व्हॉट वी हॅव टू डू, एक्झिस्टिंग मध्ये जे काही सुरू आहे त्याचं क्रिटिकल अनालिसिस करा की बेस मॅप मध्ये ELU जेव्हा बनतो, एक्झिस्टिंग इन्फ्रास्ट्रक्चर कोणते आहे, एक्झिस्टिंग ट्रॅफिक किंवा वॉटर सप्लाय, या सगळ्या गोष्टी कोणत्या आहेत आणि त्याच्यात कुठे कमतरता आहे. दॅट इज द then first we analyze that, then we are going to project that की right now जसं डेमोग्राफिक प्रोजेक्शन्स आपण करतो, डेमोग्राफिक प्रोजेक्शन्स करायचं, देन डिमांड किती आहे आणि सध्या आपल्या कंडिशन मध्ये किती आहे, अकॉर्डिंग टू दॅट वी कॅन फाइंड आउट द गॅप अँड टू फिल दॅट गॅप then we proposed the amenities. So there are the different methods of population forecasting: arithmetical, incremental, geometrical. So where we means इथे कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारू शकतात की कुठे कोणता अरिथमॅटिकल मेथड कधी वापरतात. सो लार्ज टाउन असेल, ओल्ड टाउन असेल, कारण की ऑब्विसली अरिथमॅटिकल इन्क्रीज मेथड कमी देतं. So for that we use the arithmetical increase method. For the geometrical method हायर व्हॅल्यू देतं. सपोज न्यू टाउन असेल आणि एकदमच पॉप्युलेशन वाढणार असेल, दॅट टाइम वी गो फॉर द जॉमेट्रिकल इन्क्रीज मेथड. पण ज्याने एक म्हणजे नॉर्मल साधारण टाउन असेल ज्याची ग्रोथ रेट नॉर्मल आहे, मोस्ट प्रोबेबली वी यूज द इन्क्रीमेंटल इन्क्रीज मेथड. नेक्स्ट पॉइंट इन युअर सिलेबस इज गोल्स अँड ऑब्जेक्टिव्ह. आता मी फॉर एक्झाम्पल मुंबई घेतली. सो जिथे कुठे आपण डीपी करणार आहे, वी हॅव अ गोल की फॉर एक्झाम्पल ट्रायबल रिलेटेड कोणतं म्हणजे पालघरचं असेल तर, अँड माय विजन इज वी हॅव टू मेक दिस ॲज अ ट्रायबल रिजन. सो माय विजन विल बिकम दॅट, माय ऑब्जेक्टिव्ह विल बी अकॉर्डिंग टू दॅट. If we think of the Thane and we have to make it for a metropolitan, then my vision will become how much amenities should be provided to enhance it as a metropolitan. So every development plan will have their own vision, and according to the vision, we will set our objectives. So if we see the Mumbai's DP, so transformation, equality development, environmental issue, mobility is the problem. So mobility is one of the objective.
diversity, आणि implementation of whatever we have to implement that. So such type of objective we set, because due to the vision we have, what the vision of Mumbai city, it has to be a global city that is inclusive, sustainable and livable and effective. So depending upon this vision, we have accepted our objectives. The next is public participation and implementation and financial aspects. So how the DP has to be implemented, what are the different types of the financial things that we have to take it into consideration. Section number 42, त्यामध्ये implementation of DP याबद्दल सुद्धा लिहिलेलं. So we have to cover that point. Now coming to the last point, which is quite bigger one, की what is the legal procedure of development plan, की development plan बनवताना what is exactly the legal procedure. So from section number 21 to 31, all the things has been covered as a DP part. So section number 21 tells you that की जेव्हा केव्हापासनं एखादं एखादी म्युनिसिपल कॉर्पोरेशन झाली किंवा हा ऍक्ट अमेंडमेंट नंतर, त्याला 3 वर्षाच्या आतमध्ये दे हॅव टू मेक अ ड्राफ्ट डीपी. ठीक आहे, विदिन इट्स ज्युरिडिक्शन, किंवा तो टाइम ते एक्सटेंड करू शकतात. पण तरीही जर त्यांनी ते बनवलं नाही, then state government will appoint म्हणजे state government will tell a officer and he is going to make that DP. It should be म्हणजे divisional joint director or a deputy director, not below the rank of ADDP. They are going to make that development plan within 3 years. Next comes to the content. What are the content? If you will see the content of RP and DP, थोडासाच फरक आहे. न्यू टाउन्स वगैरे जे आरपी मध्ये प्रपोज होतात पण डीपी मध्ये होत नाही. द अदर थिंग्स यू कॅन लिस्ट इट डाऊन. नेक्स्ट जो याच्यावर प्रश्न येऊ शकतो की व्हॉट इज मीन बाय द मॉडिफिकेशन ऑफ सबस्टॅन्शियल नेचर. सो जर ड्राफ्ट डीपी मध्ये जर रिडक्शन ऑफ एरिया इज मोर दॅन 50% by reduction of amenities, तर that is known as the substantial nature. न्यू रोड इन्सर्ट झालं किंवा न्यू रिझर्वेशन आलं, तर दॅट इज द मॉडिफिकेशन ऑफ सबस्टॅन्शियल नेचर. एका झोन मधनं दुसऱ्या झोन मध्ये गेलं आणि ड्यू टू दॅट इट इन्क्रीजेस ती पर्सेंटेज बाय 10%, देन इट इज अ सबस्टॅन्शियल नेचर. किंवा FSI सुद्धा 10% अल्टर्ड झालं, तर दॅन इट इज नोन ॲज द सबस्टॅन्शियल नेचर. सो याच्यावर जसं मागच्या वेळेस एखादा प्रश्न होता एखाद्या केस स्टडीवर, that can be asked on a substantial nature question. Next, full procedure you have to remember. They have to declare that they have to make a development plan in one local newspaper and one or more local newspaper. 7 दिवसाच्या आत लोकांकडनं सजेशन ऑब्जेक्शन मागवावं लागतं. प्रत्येक प्लॅनिंग अथॉरिटीनी एक टाउन प्लॅनिंग ऑफिसर अपॉइंट करायला पाहिजे. He is going to make a development plan for that area. Means he is going to make the survey of that planning authority. नेक्स्ट आहे की ELU बनवा. याच्या सगळ्यांच्या ह्याच्यात तुम्हाला कालावधी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. की प्रश्न असा येऊ शकतो की ELU बनवण्यासाठी किती टाइम लागतो, तर इट शुड नॉट एक्सीड 6 मंथ. पण जर 6 महिन्यात झालं नाही तर दॅट प्लॅनिंग अथॉरिटी कॅन अप्लाय फॉर द एक्सटेन्शन अँड दॅट एक्सटेन्शन शुड नॉट बी more 1 year. So 6 years plus 1 year, this should be the maximum time limit to prepare the existing land use plan. Then comes to the preparation and publication of draft DP. It should not be more than 2 years. आणि लोकांकडनं जे सजेशन ऑब्जेक्शन्स मागवायचे असेल, that should not be more than 30 days, means within a period of 30 days. जर population is more than 10 lakhs, then it should be 60 days. बघा, इथे प्रश्न काय विचारू शकतात की केवढ्या टाइम मध्ये यू हॅव टू मेक अ ड्राफ्ट डीपी. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न असा असू शकतो की एवढी एवढी पॉप्युलेशन आहे, तर म्हणजे किती दिवस लागेल सजेशन आणि ऑब्जेक्शन्सला. सो हे दोन्ही पॉइंट तुम्हाला कव्हर करायचे. नेक्स्ट इज प्रिपरेशन अँड पब्लिकेशन ऑफ ड्राफ्ट डीपी. सो जो काही जसं आता आपण 2 years बघितलं, बट फॉर दॅट 2 years देर इज अन एक्सटेन्शन पीरियड ऑफ for population more than 1 CR, it should be
2 years म्हणजे 24 months, more 24 months. If the population is from 10 lakhs to 1 CR, 12 months extra, and in another case it is 6 months. Again, you have, means specifically for the section 27, you have one point that what should be the relation between the RP and DP. बघा, याच्यासाठी एक डिटेल व्हिडिओ सुद्धा आहे डेव्हलपमेंट प्लॅनचा, तो सुद्धा बघा. पण इथे मी शॉर्ट मध्ये एक्सप्लेन करते की बघा, आपण कालच बघितलं की RPB इज एन एडॉक बेसिस. सो आता जर मला डीपी करते आणि आय जस्ट वॉन्टेड टू हॅव सम मॉडिफिकेशन इन द RP प्रपोजल विच इज इन द DP, then if I have to see की RP ड्राफ्ट फॉर्मॅट मध्ये की फायनल. इफ इट इज इन अ ड्राफ्ट फॉर्मॅट वी हॅव टू कन्सर्न टू द RPB, आणि जर फायनल असेल तर RPB तर नाहीच आहे, बिकॉज दॅट इज द एडॉक बेसिस. नाव वी हॅव टू कन्सिडर इट टू द स्टेट गव्हर्नमेंट. नेक्स्ट इज जो काही सजेशन ऑब्जेक्शन, जसं आपण RP मध्ये बघितलं होतं की PC होतं, सॉरी RPC होतं. इन दी डेव्हलपमेंट प्लॅन इट इज PC, म्हणजे काय, प्लॅनिंग कमिटी विल हर्ट the suggestion and objection. It should consist of the 3 members of planning authority and additional member of expertise. So within 2 months, they will submit the report to the planning authority, and within 2 months, the planning authority is going to change the suggestion if he feels it's appropriate. Then हे सगळं करून you have to submit that within 6 months to the state government for sanctioning. So 6 months can be extended, 24 months if the population is more than 1 CR, 12 months if the population is from 10 lakhs to 1 CR, and 6 months in other cases. Even for the state government too, it is having some limitation to sanction the DP. So not later than 6 months, it should be sanctioned. आणि जर मेट्रोपॉलिटन प्लॅनिंग कमिटी असेल तर 24 months. So these are the some points, legal aspect to cover. We have to cover this legal aspect as an DP procedure. Then we comes to the section number 49 आणि 127, which is in your syllabus. The basic difference between 49 and 46. For example, तुमच्या जागेवर एखादा रिझर्वेशन आहे, ठीक आहे, आणि सध्या तरी तुमच्याकडे ना लँड एक्विजिशन झाली आहे ना काय. फॉर एक्झाम्पल की सगळीकडे ऍग्रिकल्चर लँड आहे आणि माझ्या याच्यावर गार्डनचं रिझर्वेशन आहे. केस 1. केस 2 इज सगळीकडे रेसिडेन्शियल झोन आहे पण माझ्या जागेला गार्डनचं रिझर्वेशन आहे. सो इन केस 1 बघा, सगळीकडे ऍग्रिकल्चर झोन आहे आणि तुम्हाला गार्डन चालेल. सो तुम्ही परचेस नोटीस टाकली 10 वर्षाच्या आतमध्ये बाय सेक्शन नंबर 49, ठीक आहे, की बा मला माझ्या जागेचा बेनिफिशियल यूज होऊ शकत नाहीये, सो मी परचेस नोटीस देते, माझी जागा तुम्ही लवकरात लवकर ॲक्वायर करा. पण इफ नंतर काय करणार आहे, प्लॅनिंग अथॉरिटी, स्टेट गव्हर्नमेंट विल चेक की खरंच यांना वंचित आहात का, बेनिफिशियल यूज होतोय की नाही होत. इफ इट फील्स दॅट की बाकी सगळ्या ठिकाणी ऍग्रिकल्चर आहे आणि तुम्हाला फक्त कोणतं रिझर्वेशन आलंय, स्टील यू कॅन डू, जोपर्यंत ऍक्विजिशन होत नाही तुम्ही तुमचं प्रोसेस कंटिन्यू करू शकता, राईट. सो इफ द केस फील्स दॅट की तुम्ही बेनिफिशियल यूज पासून दूर नाही, तर दे कॅन रिजेक्ट. बट सगळीकडे रेसिडेन्शियल आणि तुमच्याकडे गार्डन आले आहे, तर दे कॅन टेक दॅट इन टू द कन्सिडरेशन की येस, ही इज नाव, म्हणजे त्याला त्याच्या जागेचं बेनिफिशियल यूज होत नाहीये. सो एकदा जर सगळं कन्फर्म झालं तर दे कॅन ॲक्वायर, अप्रोप्रिएट अथॉरिटी कॅन ॲक्वायर दॅट लँड. सो दॅट इज द कन्सेप्ट बिहाइंड द सेक्शन नंबर 49. ऑन अ सिमिलर हँड 10 वर्ष झालेत, आफ्टर दॅट 10 years स्टिल इन द RPDPच्या रिझर्वेशन मध्ये ती लँड ॲक्वायर झाली नाही, देन आय विल गिव्ह द परचेस नोटीस अकॉर्डिंग टू द 127 टू द प्लॅनिंग अथॉरिटी की माझी जागा तुम्ही ॲक्वायर करा, ठीक आहे. विदिन 24 months they have to take some steps, they have to acquire the land, otherwise
त्याचा ॲक्विजिशन निघून जाईल आणि बाजूच्या ओनरला तो ॲक्विजिशन मिळेल. दिस इज द बेसिक डिफरन्स बिटवीन 49 अँड 126. आय होप सगळ्यांना इथपर्यंत कळलं असेल. The next, which is last point, is planning norms. So there are the 3 criteria ज्याचे planning norms आहेत. URDPFI गाईडलाईन्स मध्ये प्लॅनिंग नॉर्म्स आहेत, NBC मध्ये आहे आणि अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटनी बनवलेले जे आहेत ते आहेत. सो अकॉर्डिंग टू दिस 3, जो काही पॉप्युलेशन आलेला आहे, अकॉर्डिंग टू दॅट दे हॅव प्रपोज्ड की सपोज गार्डनला किती जागा लागेल किंवा एज्युकेशनल बिल्डिंग किती प्रोव्हाइड कराव्या लागतील, प्रायमरी स्कूल्स किती प्रोव्हाइड कराव्या लागतील. सो डिपेंडिंग अपॉन द पॉप्युलेशन, every guidelines has been shown the numbers. So you have to remember that basically education, schools या गोष्टी तरी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत by all the 3 norms. I hope सगळ्यांना इथपर्यंत पूर्ण रिव्हिजन चांगल्याने झाली असेल. उद्या आपण टीपी स्कीम घेऊ ऑन अ सिमिलर लाईन. थँक यू. थँक्स अ लॉट.